माध्यमातून आपल्याला व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये पाहायला मिळते। त्याचबरोबर या क्रिकेटमध्ये ही ओमकार पैडेकर यावेळी प्लेइंग 9 मध्ये ते सज्ज झाले। फाईट क्लब संघाकडून फाईट देण्यासाठी तो इथे आपल्याला पाहायला मिळेल। दुसऱ्या बाजूला राजापूरचा एक तगडा संघ इथे आपण पाहणार आहोत। अम्मान 11 यावेळी स्ट्राइक घेतो प्रथमेश सूद। या आधीच्या सामन्यामध्ये अतिशय अप्रतिम फलंदाजी, दमदार फलंदाजी, षटकार किंग ठरला या मैदानावरती। लगातार षटकार लगवण्याचे सामर्थ्य या फलंदाजाकडे, ताकद या फलंदाजाकडे, नजाकत आहे। परंतु तोच राजा सूद यावेळी पाहूया कशा पद्धतीने करणार आहे ते फलंदाजी। नॉन स्ट्राइक इनला इथे मात्र निखिल इथे आपण पाहणार आहोत। बोललो राजा सूद स्ट्राइकिंग एंडला बॉलिंग मार्क वरती सूरजला इथे आपण पाहणार आहोत। सूरज कांबळे राईट अराउंड द विकेट, पहिला बॉल करून सज्ज। सुपर ओव्हर आपला पॉवर प्लेचं पहिलं षटक आहे। करून ते व्हॉट्सअपला म्हणजे मला आठवण राहील। पॉवर प्लेचं पहिलं षटक आणि बॉलिंग मार्क मध्ये सूरज कांबळे। फाईट क्लबचा जबरदस्त फाईट देणारा हा गोलंदाज आहे। समोर तगड आव्हान आहे। राजा सूर्याचा पहिला बॉल लॉस्टिकच्या बाहेर ठेवलाय, पंच केलाय आणि पहिल्या चेंडूवरती लगावला गेला टोला। धावा मिळतील इथे 6। मैदानाच्या आतमध्ये पहा राजा सूद ऑन फायर। पहिल्या चेंडूवरती हल्ला चढवला, डल्ला मारला, 6 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या। खातं खोललं संघाचं आणि स्वतःचं। आक्रमण करायला केला इथे प्रारंभ। राजा सूदच्या बॅटमधून निघालेला दमदार असरदार शानदार षटकार सूरज कांबळेवरती ठरतोय हवी। पहिल्याच बॉलवरती इथे बिग हिट पाहायला मिळालाय। त्यानंतर दुसरा चेंडू यावी स्क्वेअर मिड विकेटच्या दिशेने खेळलाय। बॉलला येऊ दिलं शोल्डरच्या अंडर आणि त्यानंतर बॅटचा फेस ओपन केला, पंच केलं आणि मिड विकेटच्या दिशेने लगावला गेलेला टोला। दुसऱ्या चेंडूवरती 4 धावा संघाची धावसंख्या 10 इथे पाहायला मिळते आणि त्यानंतर आणखीन एक बॉल यावी ड्राईव्ह केलाय एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने आहे। क्षेत्ररक्षक करत नाहीये चूक। पॉवर प्लेचं पहिलं षटक आहे आणि पॉवर बाज फलंदाजीला सुरुवात करतो तो राजा। पहिल्या चेंडूवरती षटकार, दुसरा चेंडू चौकार, तिसरा चेंडू डॉट आणि त्यानंतर हा खोदून काढलेला बॉल सीमारेषा पार। आणखीन एक दमदार षटकार, 2 षटकार ठोकले गेलेत। हावी ठरतोय तो राजा। राजाचा हल्ला, राजाचं आक्रमण यावेळी इथे पाहायला मिळालंय। लगातार 2 चेंडू आणि त्याच्यामध्ये खेळले गेले लफलातून 2 शॉट इथे पाहायला मिळाले। यावेळी ऑस्टिकच्या बाहेर होता, ड्राईव्ह केलाय कव्हर ड्राईव्हचा एक अफलातून शॉट इथे पेश करतोय राजा सूद। बॉल सीमारेषा पार। पहिलं षटक इथे समाप्त आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या येते 20 धावा। खूपच महागडं षटक इथे पाहायला मिळत आहे। फाईट क्लबचा हा गोलंदाज सूरज कांबळे आणि सूरज कांबळेच्या माध्यमातून फेकलं गेलेलं पहिलं षटक आणि त्याच्यावर हल्ला करताना आपण इथे राजा सूदला पाहिलं। राजाचा हल्ला, राजाचं आक्रमण, धावसंख्या 20। पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त। नक्कीच पहिल्या पंचकामध्ये सूरज वरती आक्रमण केलं गेलं। पहिल्या पंचकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 20 वरती जाऊन पोहोचली आहे। गोलंदाजावरती इथे विश्वास दावला जातोय, देवकिरण वरती विश्वास दाखवला जातोय। ॲज आयकॉन म्हणून या संघामध्ये खेळतोय। आयकॉन वर्सेस आयकॉनची स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल। स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला निखिल उर्फ निकू या नावाने प्रसिद्ध रत्नागिरी तालुक्याला विलाम करणारा खेळाडू पाहायला मिळतोय। पहिलाच चेंडू इथे मात्र स्वीप करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न सफल ठरलाय। निर्धाव चेंडूची ते सांगता घडताना पाहायला मिळते। कुठेतरी आता समोरच्या दिशेने फटकं खेळणं नक्कीच गरजेचं असेल। पुन्हा एकदा निखिल तयार, एक बुद्धिमान खेळीसाठी प्रसिद्ध असलेला हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल। बॅट ठोकून नक्कीच आव्हान केलं जात आहे। इथे मात्र नक्कीच आव्हान धाव आपल्याला पाहायला मिळतंय। पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय। वाईड बॉल इथे फेकला जातोय। अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिल्या देखील जात आहेत। पुन्हा एकदा देवकिरण तयार, कमबॅक करण्यासाठी नक्कीच तयार असेल। ऑब्रेक केलेला चेंडू होता, यार किती टाकला गेला, लेगसाईडच्या दिशेने हलक्यात चेंडूला कटावला गेला। चांगलं क्षेत्ररक्षण झालं, निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाली आहे। पुन्हा एकदा देवकिरण गोलंदाजी मार्क वरून तयार। दुसरं पंचक प्रगतीपथावर असताना येणारा तिसरा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला आहे। येथे मात्र हलक्या हाताने चेंडूला कटावला जातोय। चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी। या चेंडूवरती 2 धावा घेतल्या देखील जात आहेत। याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 23 या धावसंख्येवरती।
निकू पुन्हा एकदा फलंदाजी मार करून तयार होताना पाहायला मिळालाय. इथे मात्र पुन्हा एकदा इथे लाईन आणली तर बेकार लीग झाली आहे. खराब गोलंदाजी आपल्याला देवकिरणच्या माध्यमातून पाहायला मिळते. संघाच्या धावसंख्येत भर पडली आहे. संघाची धावसंख्या पुढे सरकते 24 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय. बॅट टोकून आव्हान केलं जात आहे. लेगसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला होता. चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची ही सांगता घडताना पाहायला मिळाली. क्षेत्ररक्षक रोहन याला इथे तैनात केला देखील जातोय. पुढील चेंडू असेल दुसरा पंचक प्रगतीपथ येणारा अंतिम चेंडू. इथे मात्र नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. डिक्लेअर स्वरूपात 2 धावांसाठी बाईक स्वरूपात त्या 2 धावा घेतल्या देखील जात आहेत. षटक क्रमांक 2चा खेळ इथं संपलाय. संघाच्या धावसंख्येत भर पडली आहे. संघाची धावसंख्या 26 वरती जाऊन पोहोचली आहे. 2 षटकांचा खेळ इथे समाप्त. धावसंख्या 26. प्रथम फलंदाजी करत असताना यावेळी आपण पाहतो तो अय्यान 11 संघ, अमार 11 संघ आपला टीम सुरुवात इथे म्हणावी लागेल. प्रथमेश सूद आणि त्याचबरोबर निखिल याच्या माध्यमातून आणि त्यामुळेच एक आक्रमक अशी फलंदाजी पाहायला मिळाली. बॉलिंग मार्गवरती गोलंदाज आतिद लेग स्टिकच्या बाहेर आहे. बॉल लेग ब्रेक करण्याचा इथे प्रयत्न होता, नाकाम ठरलाय. नो बॉलचा इशारा. यावी फ्री हिट आहे कारण ओव्हर स्टेपिंग गोलंदाज पाहायला मिळालाय आणि इथे मिळेल फ्री हिटची संधी. राऊंड द विकेट प्रथमेश सूदसाठी अतिरचा बॉल यावी परफेक्ट जॉब होता. ऑन साइडला खेळण्याचा विचार केला गेला. डॉट बॉल येतोय. फ्री हिटची संधी इथे हुकले चुकले. फायदा मात्र इथे झाला नाही, परंतु कमबॅक करून देताना अतिर इथे आपण पाहिलंय. मोहम्मद अतीर बॉलिंग मार्गमध्ये राईट आर्म राऊंड द विकेट. प्रथमेश सूद राजापूरचा एक स्टार खेळाडू, बेस्ट ऑलराऊंडर आणि त्यानंतर फेकला गेलेला हा खराब बॉल. वाईट बॉल येतोय. एक्स्ट्रा स्वरूपात 1 रन संघाच्या खात्यामध्ये इथे जोडले गेले. 1 रन संघाच्या खात्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. फील्ड मध्ये कोणताही विशेष बदल नाही. इथे मात्र ड्राईव्ह करायचा विचार होता. मिस टाइम आहे शॉट. ओमकार पोहरेकर इथे बॉल फील्ड करेल. सलग दुसरा चेंडू इथे डॉट. कमबॅक करताना इथे अतिर पाहायला मिळालाय. महत्वपूर्ण आहे डॉट बॉल कारण प्रथमेश सूद सारख्या मातब्बर खेळाडूला रोखण्याचा इथे केला गेला विचार, परंतु इथे चुकलाय. गती कमी होती, फटक्याची हमी होती. चेंडू गेला तडी पार. इथे पाहायला मिळाला षटकार. कम्प्लिटली गती कमी केली गेली आणि त्यामुळे संधी मिळाली. बॉलची वाट पाहिली आणि त्यानंतर वाट लावली. सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी बॉल इथे गेलाय. धावसंख्या 34 रन 34 धावा. षटक क्रमांक सुरू आहे. तिसरं अजूनही 2 चेंडूचा खेळ इथे बाकी. तिसऱ्या षटकातील समोर राजा सूद इथे खेळण्यासाठी सज्ज आहे. लेग ब्रेक चेंडू होता, खोदून काढलाय. मिड विकेटच्या दिशेने सूरज आहे. सूरज बॉल फील्ड करतोय. येईल इथे डॉट बॉल. या आधी आलेला षटकार आणि त्यानंतर आलेला हा डॉट बॉल आहे. एक तुझा एक माझा अशा पद्धतीने चाललेली ही खेळी आणि त्यानंतर आलेला हा आणखीन एक डॉट बॉल. लेग ब्रेक चेंडू ऑन साइडला ज्यावेळी बॉल लेग ब्रेक होताना पाहायला मिळाला त्यावेळी प्रथमेश सूद नाकाम ठरलाय, परंतु ज्यावेळी मिडल स्टिक आणि ऑफ स्टिकच्या बाहेर बॉल मिळालाय त्यावेळी हवी ठरलाय तो प्रथमेश सूद. षटक क्रमांक समाप्त झाला इथे 30 आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना अंबानी 11 संघाची धावसंख्या 34 रन. तर 3 पंचकाचा जर का आपण विचार केला तर 3 पंचकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या बिनबाद 34 पाहायला मिळाले. शेवटच्या निर्णायक 5 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. गोलंदाजीचा भार मुन्नावरती सोपवला जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघाकडून निर्णायक शेवटचे 5 चेंडू घेऊन आपल्याला मुन्ना क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळालाय. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला निकू पाहायला मिळेल. एक हार्ड हिटर फलंदाज म्हणून ज्याला या रत्नागिरी तालुक्यामध्ये ओळखला जातो असा निकू आपल्याला स्ट्रायकिंग एंड वरती पाहायला मिळतोय. नॉन स्ट्राईक एंड वरती आपल्याला राजा सूद पाहायला मिळेल, ज्याच्या बॅट बद्दल आपल्याला पहिल्या पंचकामध्ये अक्षरशः 20 धावा ते कुठल्या गेल्या आहेत. गोलंदाज तयार होतोय. पंचांच्या उजव्या हाताकडे पहिला जो चेंडू असेल येथे मात्र समोरच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. चेंडूला पाठवलं जातोय बॉर्डर लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी पहिल्याच चेंडूवरती मुन्नावरती इथे आक्रमण केलं जात आहे. चौथा पंचक म्हणजेच हाणामारीचं पंचक ओळखलं जातं. तशाच प्रकारची फलंदाजी निकूकडून पाहायला मिळाली. आता मात्र इथे बुद्धिमान खेळी वापरली जाते.
संघाची धावसंख्या पुढे सरकले 42 या धावसंख्येवरती. अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. या 3 चेंडूवरती जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा निकूचा नक्कीच प्रयत्न असेल. एक बुद्धिमान खेळाडू म्हणून ज्याला ओळखला जातो. इथे मात्र ऑफसाईडच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला होता. धावबाची संधी इथे निर्माण झाली होती. मोठं अपील नक्कीच केलं जात आहे. एक धाव घेण्यात दोन्ही फलंदाज ते सफल देखील झालेत. याच एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 43 या धावसंख्येवरती. अंतिम पंचकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एंडवरती आता आपल्याला प्रथमेश उर्फ राजा पाहायला मिळतोय. इथे मात्र समोरच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. देवकरणकडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाली आहे. अजूनही एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. संघाची धावसंख्या रोखली जाते 43 या धावसंख्येवरती. अजूनही एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. अंतिम पंचक प्रगतीपथावर आहे. क्षेत्ररक्षणाचा जर का आपण विचार केला तर ऑफसाईड 4 आणि लेग साईड 3 असं क्षेत्ररक्षण क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल आहे. इथे मात्र मोठा फटका खेळला जातोय. चेंडूला पाठवला जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी नक्कीच पंचांचा इशारा देखील आमच्यापर्यंत येतोय. 9 चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला दिली देखील जाते. टोटली चेंडूवरती 7 धावा वसूल केले देखील जात आहेत. याच 7 धावांनी संघाची धावसंख्या 50 वरती जाऊन पोहोचली आहे. संघाची हाफ सेंचुरी इथे पुरी होताना पाहायला मिळाली आहे. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. फॉलो थ्रो मध्ये आपल्याला मुन्ना फील्ड करताना पाहायला मिळाले. संघाची धावसंख्या 50 वरती जाऊन पोहोचले. 51 धावांचं इथे उद्दिष्ट ठेवलं जात आहे फाईट क्लब या संघासमोर.